Hello student, welcome in today's session. In last video, we have already completed the types of circulation, that is the open circulation and closed circulation. What do you mean by the open circulation? Well, circulation of blood or transportation of nutrient, excretory waste material and respiratory gases, it is through the open spaces or sinuses or the hemocoel or the coelom. Any cavity when it carries the nutrient material, excretory waste material or the blood, which is called as the circulatory fluid or the transportory fluid, that is called as a open circulation. When blood or any transporting fluid flows through the open cavities, that is called as open circulation. And when the blood flows through the closed blood vessels, when excretory material, respiratory gases and the nutrient, it is flows through the closed blood vessels, then it is called as a closed circulation. There are two main type of circulation, open and closed. That open circulation, it is discovered by the William Harvey, and it is found in, that is, the cockroaches, lower mollusca and the phylum Arthropoda. Then the annelids and the higher organism, higher animals, they are showing the closed circulation. In closed circulation, we have already seen the two types of circulation, that is the single circulation and double circulation. Single circulation, last video मध्ये आपण बघितलं होतं की single circulation मध्ये काय होतं, just like example fish, माशांमध्ये from the all the metabolism, after all the metabolism, our body carries, just like fish body carries the CO2 rich blood, that is the deoxygenated blood, towards the heart, and heart, it is a two chambered, one auricle and one ventricle. Fish heart la don chambers astat, ek asto ventricle ani ek auricle. Then the auricle carries the deoxygenated blood from the body, and auricle transfer that blood to the ventricle. Then ventricle transfer that blood towards the gills capillaries for the oxygenation. Means fish heart carries only deoxygenated blood. And that type of heart in fishes, example in fishes, it is called as a venous heart. Venous heart means the heart which is having a single type of circulation. After the deoxygenated blood reaches towards the capillaries, where it is goes on for the oxygenation, gills carries the diffusion of the oxygen. Oxygen rich air comes inside the body through the gills in the fishes, and that oxygen-rich air exchange with the blood, and CO2, it is thrown out of the gills. Then that oxygen-rich blood, it is reaches to every part of the body from the gills capillaries. Again from the body, the deoxygenated blood carries towards the heart. Means one auricle and one ventricle, that is the two-chambered heart of a fish, always carries the deoxygenated blood, and that from the body towards the heart towards the lungs, and that is the gills, and from gills towards the body. It is the single type of circulation. Means blood passes through the heart only once a time. Pratyek veli blood cha eka drop la heart madun ekdaach pass vhav lagto, body kadun heart kade आणि हार्टकडून गिल्स कॅपलरीजकडे. पुन्हा ते डिऑक्सिजनेटेड ब्लड हार्टकडे येत नाही, आफ्टर मेटाबॉलिझमच ते येईल. म्हणजे एकदा का बॉडीकडून डिऑक्सिजनेटेड ब्लड हार्टकडे आलं की हार्टकडून ते गिल्सकडे जाईल. फिशेस हार्ट हॅविंग अ टू चेंबर्ड, वन वेंट्रिकल अँड वन ऑरिकल, अँड द ब्लड हॅव टू कॅरी, दॅट ब्लड हॅव टू ट्रॅव्हल थ्रू द हार्ट ओनली वन्स. एकदाच ट्रॅव्हल करावं लागतं कुठल्याही ब्लडच्या ड्रॉपला हार्टमधून. कुणामध्ये? फिशेसमध्ये. देअर फॉर दिस टाईप ऑफ सर्क्युलेशन इन केस ऑफ फिशेस कॉल्ड आज सिंगल सर्क्युलेशन, अँड द हार्ट विच कॅरीज ओनली डिऑक्सिजनेटेड ब्लड, दॅट इज कॉल्ड आज व्हेनस हार्ट. आपण आपल्या हार्टच्या राईट साईडला व्हेनस टाईप ऑफ चेंबर्स म्हणू शकतो, कारण ते काय करतात, फक्त डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरी करतात. आणि आपण दुसरा प्रकार आज बघणार आहोत. टुडे वी आर गोइंग टू सी द सेकंड पार्ट ऑफ अ सर्क्युलेशन, दॅट इज कॉल्ड एज अ डबल सर्क्युलेशन. व्हॉट इज डबल सर्क्युलेशन? इट इज
again one of the type of closed circulation in which blood flow within the closed blood vessels, which is called as angion in Latin, or it is also called as blood vessels, maybe a artery or vein, when always carry the deoxygenated blood from body towards the heart, and artery carry always the oxygenated blood from heart to the body. And what is the double circulation? It is the type of closed circulation in which blood passes through the heart twice. ज्या सर्क्युलेशनमध्ये रक्ताला हार्टमधून दोनदा पास व्हावं लागतं त्या सर्क्युलेशनला काय म्हणूयात आपण? डबल सर्क्युलेशन म्हणूयात. आणि डबल सर्क्युलेशनमध्ये दोन प्रकारचे सर्क्युलेशन इन्क्लूड होतात. बघा, इथे खाली नोट केलेलं आहे मी, सिस्टमॅटिक सर्क्युलेशन अँड द पल्मनरी सर्क्युलेशन. अगेन आत्ताच मी सांगितलं तसं की दोन प्रकारचे हार्ट असतात, एक व्हेनस हार्ट आणि दुसरं पल्मनरी हार्ट. Venous heart, the heart which carries the single circulation, it carries only deoxygenated blood, and the heart which is carry the double circulation, or the heart through which the blood passes twicely, that is called as a pulmonary heart. We are having the pulmonary heart. Birds having the pulmonary heart, whose heart chambers are four. ज्यांच्या हार्टमध्ये चार चेंबर्स असतात, दोन ॲट्रिया आणि दोन वेंट्रिकल्स, दोन ऑरिकल आणि दोन वेंट्रिकल, त्या हार्टला आपण काय म्हणू? पल्मनरी हार्ट म्हणू, कारण त्याच्यामध्ये ब्लड दोनदा पास होतं. ठीक आहे. टुडे वी आर गोइंग टू डिस्क्राइब द डबल सर्क्युलेशन. व्हॉट इज द डबल सर्क्युलेशन? इट इज द सर्क्युलेशन इन विच, इट इज द क्लोज टाईप ऑफ सर्क्युलेशन इन विच ब्लड पासेस थ्रू द हार्ट ट्वाइसली. तुम्ही इथे डायग्राममध्ये दोन प्रकारच्या ॲरो दाखवलेले आहेत मी. एक ॲरो दाखवलेलं आहे ब्लॅक कलरमध्ये, वन साईड इट इंडिकेट द ब्लॅक कलर्ड ॲरो अँड अनदर साईड इंडिकेट द ब्लू कलर्ड ॲरो. दीज आर द टू टाईप्स ऑफ सर्क्युलेशन रिलेटेड विथ द हार्ट. आणि त्यामुळं हार्टच्या आपल्यामध्ये हार्टच्या या सर्क्युलेशनला आपण डबल सर्क्युलेशन म्हणतो. वी आर द ग्रेट एक्झाम्पल ऑफ अ डबल सर्क्युलेशन विच इज व्हेरी इफिशियंट. अगेन वी आर द ग्रेट एक्झाम्पल ऑफ क्लोज सर्क्युलेशन अँड अवर हार्ट इट इज ऑफ अ पल्मनरी टाईप. अगेन आवर हार्ट इट इज ऑफ अ मायोजेनिक इन नेचर. बघा, हार्ट सर्क्युलेशनचे जसे प्रकार पडतात ओपन आणि क्लोज, त्याच्यानंतर पुन्हा सबटाईप्स पडतील की क्लोज सर्क्युलेशनचे, दॅट इज द सिंगल सर्क्युलेशन, डबल सर्क्युलेशन, अँड द डबल सर्क्युलेशनचे पुन्हा टाईप्स पडतात, पल्मनरी सर्क्युलेशन, सिस्टमॅटिक सर्क्युलेशन अँड द करोनरी सर्क्युलेशन. इन दॅट फेजेस आर देअर. तसं आपण बघूयात की वी आर द अगेन एक्झाम्पल ऑफ क्लोज सर्क्युलेशन, वी आर बेस्ट एक्झाम्पल ऑफ अ डबल सर्क्युलेशन, and we are having a four chambered heart, and our heart, it is a myogenic in nature. It is controlled by the actions of muscles. It is controlled by the contraction and relaxation action of muscles. Ithe baka tumhi, it is the block diagram for the heart. Heart sathi chi hi block diagram ahe. Heart asa nasta, ithe apan te chaukuni dakhulele. We are showing the square type of a heart in which it is only a symbolic square diagram. Fakta symbolic block diagram ahe hi. It is a our heart. Consider the birds and the mammals having the four chambered heart. Kunamadle heart apan bagayat hai. Then this is the right side of our heart. R showing the right side of our heart, and L shows the left side of our heart. Then the upper two chambers, they are receiving, and the small chambers which are called as the atria. बघा, राईट साईड अगेन डिवायडेड इन टू राईट ॲट्रियम अँड राईट वेंट्रिकल. अप्पर चेंबर्स आर कॉल्ड ॲज ॲट्रिया, ऑर सेपरेटली इट इज कॉल्ड ॲज ॲट्रियम. अँड द लोअर चेंबर्स विच आर डिस्ट्रीब्युटिंग चेंबर्स, दे आर कॉल्ड ॲज अ वेंट्रिकल्स. तर राईट चेंबर्सचे अजून दोन भाग पडतील, राईट ॲट्रियम आणि राईट वेंट्रिकल, ज्याच्यामध्ये काय असतं? याच्यामध्ये असतं डिऑक्सिजिनेटेड ब्लड. आणि लेफ्ट साईडमध्ये काय असतं? ऑक्सिजिनेटेड ब्लड. ठीक आहे. आता बघा, डबल सर्क्युलेशन का म्हणतो आहे, तर पल्मनरी आणि सिस्टमॅटिक दोन्हीही सर्क्युलेशन आहेत म्हणून, आणि प्रत्येक ब्लडच्या ड्रॉपला हार्टमधून दोनदा पास व्हावं लागतं म्हणून आपण डबल सर्क्युलेशन म्हणू मॅमल्समध्ये. तर काय होतं आहे बघा, आपल्या बॉडीचं टोटल मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीनंतर आपल्या ब्लडमध्ये काय होतं आहे? CO2 ॲड होतो. देन अवर ब्लड, इट इज कॉल्ड ॲज अ कार्बोक्सिजिनेटेड ब्लड ऑर द इम्प्युअर ब्लड, डिऑक्सिजिनेटेड ब्लड. बघा, आफ्टर मेटाबॉलिझम CO2 एक्सक्रिटरी वेस्ट, रेस्पिरेटरी वेस्ट, इट इज थ्रोन इन द ब्लड, अँड दॅट ब्लड इट इज कॉल्ड ॲज डिऑक्सिजिनेटेड ब्लड.
the deoxygenated blood carried by veins, वेगवेगळ्या वेन्सनी, superior, inferior वेना केव्हानी, बॉडीच्या खालच्या भागातून अशुद्ध रक्त गोळा करणाऱ्या inferior वेना केव्हा, बॉडीच्या वरच्या पार्टमधून deoxygenated blood गोळा करणाऱ्या superior वेना केव्हा, अँड बोथ कॅरीज द deoxygenated blood towards द राईट ॲट्रियम. म्हणजे राईट ॲट्रियम कशाने भरलेलं आहे, अशुद्ध रक्ताने भरलेलं आहे, अँड द deoxygenated blood इट इज फ्लो फ्रॉम राईट ॲट्रियम टू राईट वेंट्रिकल. इथपर्यंत लक्षात घ्या की राईट वेंट्रिकलमध्ये आता काय डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे, आणि आता कोण नेतं हे डिऑक्सिजनेटेड ब्लड. ॲट्रियम, बोथ ॲट्रियम अँड वेंट्रिकल, दे आर गेटिंग सेपरेटेड बाय द ॲट्रिओ वेंट्रिक्युलर सल्कस. एक रेष आहे ज्याच्यामध्ये की ॲट्रियम आणि वेंट्रिकल सेपरेट होतात, पण त्याच्यामध्ये फ्लॅप्स आहेत जेणेकरून ॲट्रियमचं ब्लड कुठे पडलं पाहिजे, वेंट्रिकलमध्ये पडलं पाहिजे. देअरफोर द फ्रॉम द राईट ॲट्रियम राईट वेंट्रिकल गेट्स द डिऑक्सिजनेटेड ब्लड. डिऑक्सिजनेटेड ब्लड राईट ॲट्रियममधून राईट वेंट्रिकलला पडतं. आता राईट वेंट्रिकलला हे डिऑक्सिजनेटेड ब्लड पडल्यानंतर आपण बघूयात दॅट फ्रॉम राईट ॲट्रियम टू राईट वेंट्रिकल द ब्लड रिचेस टुवर्ड्स द राईट वेंट्रिकल अँड फ्रॉम द राईट वेंट्रिकल. बघा राईट वेंट्रिकलमधून कोण नेतं हे ब्लड, द पल्मनरी आर्टरी कॅरीज द डिऑक्सिजनेटेड ब्लड. आता मी जिथं जिथं DE लिहिले तो डिऑक्सिजनेटेड ब्लडचा मार्ग आहे. दॅट आता सॉरी फ्रॉम राईट वेंट्रिकल द डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड बाय द पल्मनरी आर्टरी. आता बघा कुठून ब्लड जात आहे, राईट वेंट्रिकलमधून. कुठलं डिऑक्सिजनेटेड, कोण नेतं आहे, पल्मनरी आर्टरी. कुठं नेत आहे तर लंग्सला. बघा फ्रॉम राईट वेंट्रिकल पल्मनरी आर्टरी कॅरीज डिऑक्सिजनेटेड ब्लड टुवर्ड्स लंग्स फॉर ऑक्सिजनेशन. कुणाकडून, फ्रॉम वेअर, फ्रॉम राईट वेंट्रिकल. हू कॅरी द ब्लड, पल्मनरी आर्टरी कॅरी द ब्लड. विच टाईप ऑफ ब्लड, दॅट डिऑक्सिजनेटेड टाईप ऑफ ब्लड. टुवर्ड्स हुम, टुवर्ड्स लंग्स. फॉर विच पर्पज, ऑक्सिजनेशन पर्पज. बघा फ्रॉम राईट वेंट्रिकल पल्मनरी आर्टरी कॅरीज डिऑक्सिजनेटेड ब्लड टुवर्ड्स लंग्स फॉर ऑक्सिजनेशन. राईट वेंट्रिकलकडून पल्मनरी आर्टरी लंग्सला ब्लड नेते. कुठलं ब्लड, डिऑक्सिजनेटेड ब्लड. कशासाठी नेते, प्युरिफिकेशनसाठी, ऑक्सिजनेशनसाठी, एक्सचेंज ऑफ गॅसेससाठी. आता बघा लंग्समध्ये शुद्धीकरण झाल्यानंतर तेच ब्लड कसं होतं आहे, ऑक्सिजनेटेड होतं. देन फ्रॉम द लंग्स हू विल कॅरी द ऑक्सिजनेटेड ब्लड, पल्मनरी वेन्स कॅरी द ऑक्सिजनेटेड ब्लड. इथे पण ऑक्सिजनेटेड ब्लड, अँड पल्मनरी वेन्स कॅरी दॅट ऑक्सिजनेटेड ब्लड टुवर्ड्स द लेफ्ट ॲट्रियम. लेफ्ट ॲट्रियममध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड आहे, लेफ्ट वेंट्रिकलमध्येही ऑक्सिजनेटेड ब्लड आहे, राईट वेंट्रिकलमध्ये डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे, आणि राईट वेंट्रिकलमध्ये पण डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे. तर डबल सर्क्युलेशनचा एक पार्ट आहे पल्मनरी सर्क्युलेशन. अँड व्हॉट इज इट, हाऊ इट इज डिस्क्राईब्ड, the way of blood from right ventricle to the left atrium. बघा राईट वेंट्रिकल पासून लेफ्ट ॲट्रियम पर्यंतचा आपण बघायचं या ब्लॉक डायग्राममध्ये जे अपोझिंग आहे, क्रॉस अपोझिंग जे ब्लॉक्स आहेत, तिथून तिथपर्यंतचा मार्ग म्हणजे काय असेल, डबल सर्क्युलेशनमधलं एक सर्क्युलेशन असेल पल्मनरी सर्क्युलेशन. What is pulmonary circulation? It is the flow of blood from right ventricle to left atrium. That is called as pulmonary circulation. And for what purpose it is called as pulmonary circulation? The way of blood from right ventricle to left atrium by the pulmonary artery and pulmonary veins. Therefore, it is called as pulmonary circulation. त्यामुळे त्याला आपण pulmonary circulation म्हणू. बघा from right ventricle deoxygenated blood carried by pulmonary artery towards lungs for oxygenation. From right ventricle pulmonary artery carries deoxygenated blood to the lung for oxygenation, and after oxygenation oxygenated blood carried out by pulmonary vein to left atrium. And this way of blood from right ventricle to left atrium from RV to LA, दॅट इज कॉल्ड आज पल्मनरी सर्क्युलेशन. आता ब्लड अर्ध्या वाटेपर्यंत कसं होतं, अशुद्ध होतं लंग्सपर्यंत येईपर्यंत. लंग्समधून शुद्ध झालं आणि शुद्ध ब्लड पुन्हा लेफ्ट ॲट्रियमला गेलं आहे.
पल्मनरी, आता आपल्याला माहिती आहे की व्हेन्स काय करतात, हार्टकडे ब्लड नेतात आणि अशुद्ध रक्त नेतात. बट पल्मनरी व्हेन्स दे आर एक्सेप्शन बिकॉज दे कॅरीज द ऑक्सिजनेटेड ब्लड. वी आर नो द आर्टरी कॅरीज द ऑलवेज ऑक्सिजनेटेड ब्लड, बट इट इज एक्सेप्शन, इट कॅरीज द डिऑक्सिजनेटेड ब्लड. सध्यापुरतं फक्त एवढं लक्षात घ्या, द वे ऑर द फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम राईट वेंट्रिकल टू लेफ्ट ॲट्रियम बाय पल्मनरी आर्टरी अँड पल्मनरी वेन इज कॉल्ड ॲज पल्मनरी सर्क्युलेशन. इथं दिलेलं आहे बघा, ब्ल्यू कलरच्या ॲरोमध्ये दाखवलेलं आहे, फ्रॉम राईट वेंट्रिकल डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट बाय पल्मनरी आर्टरी टुवर्ड्स लंग्स फॉर ऑक्सिजनेशन अँड फ्रॉम लंग्स ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट बाय पल्मनरी वेन्स टू द लेफ्ट ॲट्रियम अँड दिस टोटल फ्लो ऑफ ब्लड इट इज कॉल्ड ॲज पल्मनरी सर्क्युलेशन. दॅट मीन्स फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम राईट वेंट्रिकल टू लेफ्ट ॲट्रियम बाय पल्मनरी आर्टरी अँड पल्मनरी वेन्स कॉल्ड ॲज पल्मनरी सर्क्युलेशन. आता बघा, राईट वेंट्रिकलमधून ब्लड कुठं गेलेलं आहे, लंग्सला. कुणाद्वारे? पल्मनरी आर्टरीद्वारे. लंग्सनी ब्लड शुद्ध केलेलं आहे गॅसेस एक्सचेंज करून, अँड आफ्टर द ऑक्सिजनेशन पल्मनरी वेन्स कॅरी द ऑक्सिजनेटेड ब्लड टू लेफ्ट ॲट्रियम. आता लेफ्ट ॲट्रियममध्ये शुद्ध रक्त जमा झालेलं आहे, ऑक्सिजनेटेड ब्लड फुल ऑफ इन द लेफ्ट ॲट्रियम अँड इट इज पोअर्ड इन द लेफ्ट वेंट्रिकल. आता दुसरं सर्क्युलेशन चालू होतं लेफ्ट वेंट्रिकलमधून, शुद्ध रक्त ऑक्सिजनेटेड ब्लड इट इज कॅरीड आउट टू द सिस्टमॅटिक ॲओर्टा अँड बाय सिस्टमॅटिक ॲओर्टा ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट टू द ईच अँड एव्हरी सेल ऑफ द बॉडी दॅट आर द बॉडी ऑर्गन्स. बघा, फ्रॉम लेफ्ट ॲट्रियम ब्लड पोर्स इन द लेफ्ट वेंट्रिकल. लेफ्ट वेंट्रिकलमध्ये ते पडतं, फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट बाय सिस्टमॅटिक ॲओर्टा टू द बॉडी ऑर्गन्स फॉर द supply of oxygen, for the supply of food, and from body organs after the metabolism, म्हणजे सगळी कामं झाली आहेत आपल्या शरीराची, रेस्पिरेशन डायजेशन चालूच आहे ती. जेव्हा ब्लडमध्ये मेटाबॉलिक वेस्ट जमा होतं, अगेन दॅट ब्लड बिकम अ डिऑक्सिजनेटेड ब्लड, आणि मग हे ब्लड डिऑक्सिजनेटेड होतं आणि ते कुठं जातं, बाय द सुपेरियर अँड इन्फेरियर व्हेना, किंवा डिऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट टू द राईट ॲट्रियम. डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे इथे बघ, काय बघितलं की वेन राईट वेंट्रिकल कॅरीड आउट डिऑक्सिजनेटेड बाय पल्मनरी आर्टरी टुवर्ड्स लंग्स फॉर ऑक्सिजनेशन, लंग्स प्युरिफाय ऑर ऑक्सिजनेटेड दॅट ब्लड अँड बाय पल्मनरी वेन इट इज रिचेस टू लेफ्ट ॲट्रियम. इथपर्यंतचा मार्ग म्हणजे काय होता, पल्मनरी सर्क्युलेशन. ठीक आहे, द वे ऑर द फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम राईट वेंट्रिकल टू लेफ्ट ॲट्रियम इट इज कॉल्ड ॲज अ पल्मनरी सर्क्युलेशन. अँड वॉट इज द सिस्टमॅटिक सर्क्युलेशन, वॉट इज द सेकंड टाईप ऑफ सर्क्युलेशन इन डबल सर्क्युलेशन, दॅट फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल ब्लड फ्लो, द वे ऑफ ब्लड फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल टू राईट ॲट्रियम. बघा, द वे ऑर फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल टू राईट ॲट्रियम इज कॉल्ड ॲज सिस्टमॅटिक सर्क्युलेशन. द वे ऑफ ब्लड फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल टू राईट ॲट्रियम बाय सिस्टमॅटिक ॲओर्टा कॉल्ड ॲज सिस्टमॅटिक सर्क्युलेशन. कळालं? पण हे कुठून होत आहे बघा, पल्मनरी सर्क्युलेशन इज सर्क्युलेशन ऑफ अ ब्लड फ्रॉम राईट वेंट्रिकल टू लेफ्ट ॲट्रियम थ्रू द लंग्स. म्हणजे राईट वेंट्रिकलकडून लेफ्ट ॲट्रियमला जे ब्लड सप्लाय होत आहे लंग्सच्या माध्यमातून, त्याला आपण म्हणू पल्मनरी सर्क्युलेशन. अँड द फ्लो ऑफ ऑक्सिजनेटेड ब्लड, द फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल टू राईट ॲट्रियम थ्रू द बॉडी थ्रू द सिस्टमॅटिक ॲओर्टा एक्सेप्ट लंग्स दॅट इज कॉल्ड ॲज सिस्टमॅटिक सर्क्युलेशनमध्ये लंग्स येत नाहीत, लंग्स इन्वॉल्व्ड नाही आहेत. फ्रॉम द लेफ्ट वेंट्रिकल ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट टू द सिस्टमॅटिक ॲओर्टा अँड सिस्टमॅटिक ॲओर्टा कॅरीड दॅट ऑक्सिजनेटेड ब्लड टू बॉडी ऑर्गन्स. ईच अँड एव्हरी सेल ऑफ द बॉडी गेट द ऑक्सिजनेटेड ब्लड बाय ब्रांचेस ऑफ सिस्टमॅटिक ॲओर्टा फ्रॉम द लेफ्ट वेंट्रिकल ऑफ हार्ट. दॅट लेफ्ट ॲट्रियम कॅरीज द ऑक्सिजनेटेड ब्लड, देन ब्लड पोर्स इन टू लेफ्ट वेंट्रिकल, फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल ऑक्सिजनेटेड ब्लड कॅरीड आउट बाय सिस्टमॅटिक ॲओर्टा. इट इज द मेन आर्टरी, बिग आर्टरी, डॉर्सल ॲओर्टा, अँड फ्रॉम द डॉर्सल ॲओर्टा दॅट oxygenated blood carried to body organs and after the metabolism body
provides the deoxygenated blood, superior and inferior vena cavas. Vena cava means big veins. The lower part of the body, lower than the hearts, it is carried the deoxygenated blood from the hindlimb region. It is collected by inferior vena cava. Inferior म्हणजे थोडे कमी महत्त्वाचे आणि superior म्हणजे वरच्या region मधले. That superior and inferior vena cava carries the deoxygenated blood after metabolism towards the right atrium. बघा आणि right atrium मधून गोळा होऊन पुन्हा right ventricle मध्ये पडतं. हे चालूच असतं. That circulation or the flow or the way of blood from left ventricle to right atrium through the body organs through the systematic aorta called as systematic circulation. It do not involves the lungs. These are two types of circulation. In double circulation, काय बघितलं double circulation म्हणजे आपण, it is the closed type of circulation in which blood passes through the heart twice. Example, birds and mammals. In mammals, we are having the four-chambered heart. Our heart type is pulmonary heart. आपला heart pulmonary heart आहे, चार चेंबरचा heart आणि double circulation heart म्हणजेच डबल सर्क्युलेशन असणारा हार्ट म्हणजेच पल्मनरी हार्ट. अँड द व्हेनस हार्ट म्हणजे द हार्ट विच इज हॅविंग अ सिंगल टाईप ऑफ सर्क्युलेशन. जस्ट लाईक अ फिशेस हार्ट कॅरीज ओनली दी ऑक्सिजनेटेड ब्लड, दॅट हार्ट इज कॉल्ड ॲज व्हेनस टाईप ऑफ हार्ट. अँड व्हेन हार्ट कॅरीज ओनली ऑक्सिजनेट व्हेन हार्ट कॅरीज ऑक्सिजनेटेड ॲज वेल ॲज डी ऑक्सिजनेटेड ब्लड, इट इज कॉल्ड ॲज अ पल्मनरी टाईप ऑफ हार्ट. दॅट वी आर हॅविंग अ फोर चेंबर्ड हार्ट, टू ॲट्रियम अप्पर चेंबर अँड लोअर चेंबर्स आर कॉल्ड ॲज ventricles. In the right side of body we are having the deoxygenated blood, and in the left side of heart, sorry, right side of heart called deoxygenated blood and left side of heart carries oxygenated blood. From the right atrium blood flow through the right ventricle, and right ventricle, from the right ventricle pulmonary arteries carry deoxygenated blood to the lungs for oxygenation, and after oxygenation that pulmonary veins carries the oxygenated blood to left atrium. That means flow of blood from right ventricle to left atrium through the lungs called as pulmonary circulation. Ulta ghaycha, right ventricle asel ta left atrium, RV to LA through the lungs called as pulmonary circulation. And after pouring the oxygenated blood into left atrium, that left atrium pours the blood into left ventricle, then the flow of blood or the way of blood from left ventricle to body organs, the flow of blood from left ventricle to right atrium, that is LV to RA, through the systematic aorta, it's called as systematic circulation. It do not involve the lung. Paga, the flow of blood from left ventricle to systematic aorta to body organ to again right atrium by superior and inferior vena cava, it is called as double circulation. If you draw the block diagram in this way, in the systematic way, then you can easily understand the two processes, two types of circulation involved in the double circulation. Systematic circulation, flow of blood from left ventricle to right atrium by systematic aorta except lungs. What is systematic circulation? The flow of blood from left ventricle to right atrium by systematic aorta except lungs called as systematic circulation. And the flow of blood from right ventricle to left atrium through the lungs called as pulmonary circulation. And this circulation involves the both impure and pure blood. Therefore, our heart is called as pulmonary heart. And we are having the four-chambered heart, and we are the great example of a double circulation. ठीक आहे, यासाठी तुम्ही ही ब्लॉक डायग्राम काढा, याला एका वेगळ्या रंगामध्ये नोंदवा ज्याच्यामध्ये आपण पल्मनरी सर्क्युलेशन यू कॅन आयडेंटिफाय सिम्बलाइज द पल्मनरी सर्क्युलेशन इन डिफरंट कलर अँड सिस्टमॅटिक सर्क्युलेशन इन डिफरंट कलर अँड रिवाइज दिस ॲट युअर होम. प्लीज स्टुडंट, फ्रॉम द एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ हार्ट यू कॅन रिवाइज द दिस टाईप्स ऑफ सर्क्युलेशन बाय इझी डायग्राम ऑफ ब्लॉक डायग्राम ऑफ द फोर चेंबर ऑफ द हार्ट. Thank you for today's video.